नमस्कार विद्यार्थी मित्र हो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ द्वारा 2020-21 पासून 12वी बोर्डाच्या परीक्षेसाठी नवीन अभ्यासक्रम अंमलात आणलेला आहे आणि नवीन मूल्यमापन पद्धतीमध्ये भौतिकशास्त्र या विषयामध्ये सर्वात महत्त्वाचे प्रश्न असतात ते आहे शॉर्ट आन्सर वन टाइप ऑफ क्वेश्चन। म्हणजे थोडक्यात प्रश्नाची उत्तरे लिहा आणि प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क असतात। तर यामध्ये कुठलाही प्रश्न विचारला असता त्यामध्ये सुबक आकृती, त्या आकृतीला नामनिर्देशन डायग्राम, करेक्ट लेबलिंग किंवा 2 मार्कासाठी प्रॉब्लेम असेल, फॉर्म्युला अर्धा मार्क, सबस्टिट्यूशन अर्धा मार्क आणि रिझल्ट विथ प्रॉपर युनिट 1 मार्क किंवा एखादा लॉ असेल त्या लॉला एक्सप्लेन करा असं म्हटलं तर स्टेटमेंटला 1 मार्क, एक्सप्लेनेशनला 1 मार्क। तर अशा पद्धतीनं आपण शॉर्ट आन्सर टाइप ऑफ प्रश्नाची तयारी करूया। तर चला बघूया शॉर्ट आन्सर टाइप ऑफ। नमस्कार विद्यार्थी मित्र हो, 12वी बोर्डाच्या क्वेश्चन बँक मधील भौतिकशास्त्र या विषयाचा चॅप्टर नंबर 13 एसी सर्किट या धड्यातील शॉर्ट आन्सर वन टाइप ऑफ प्रश्नाची उत्तरं आपण बघणार आहे आणि ते बोर्डामध्ये प्रत्येकी 2 मार्काला विचारले जातात। तर पहिला प्रश्न इथं बघूया काय आहे तो पहिला प्रश्न। स्टेट द एव्हरेज और मीन व्हॅल्यू ऑफ अल्टरनेटिंग ईएमएफ। एव्हरेज व्हॅल्यू और मीन व्हॅल्यू ऑफ एन अल्टरनेटिंग ईएमएफ and hence obtain an expression for it। तुम्हाला माहित आहे की अल्टरनेटिंग ईएमएफ कसं असतं हे, इट इज ए साइन वेव and what is the average value of alternating EMF over one complete cycle। इकडे बघा, because alternating EMF is positive during the half cycle and it becomes negative during the next half cycle, so the average or mean value of AC, average or mean value of AC over one complete cycle, एका complete cycle वर काय असतं नेहमी, the average value as average value of sin omega t over one complete cycle is 0, therefore average value over full cycle is 0। म्हणजे जर तुम्हाला प्रश्न विचारला असेल what is the average or mean value of alternating EMF over one complete cycle, then average or mean value of alternating EMF over one complete cycle is 0 because value of sin omega t over one complete cycle is 0। म्हणजे याचा अर्थ काय की आपल्याला जेव्हा केव्हा एव्हरेज किंवा मीन व्हॅल्यू ऑफ अल्टरनेटिंग ईएमएफ काढायचं असेल, ऑलवेज वी कॅल्क्युलेट द एव्हरेज और मीन व्हॅल्यू ऑफ एसी इज कॅल्क्युलेटेड ओव्हर 1 हाफ सायकल। फक्त हाफ सायकलवर आपल्याला एव्हरेज किंवा मीन व्हॅल्यू काढता येईल। So, as far as mean value or average value is concerned, mean value of AC over a cycle, it has no significance because its value is 0, and mean value of AC is defined as the average over half cycle। तर प्रश्न कधी असेल की what is the mean value of alternating EMF? Mean value of alternating EMF is the average value of alternating EMF over half cycle, over what? Half cycle। आता मॅथमेटिकल वे बघूया की हाऊ टू कॅल्क्युलेट द एव्हरेज व्हॅल्यू ओव्हर हाफ सायकल। आता एव्हरेज व्हॅल्यू ओव्हर और एव्हरेज व्हॅल्यू ऑफ साइन थीटा ओव्हर हाफ सायकल, हाफ सायकल म्हणजे काय रेंज असेल 0 to पाय रेडियन, 0 to अल्टरनेटिंग ईएमएफ आहे तर काय येईल मग E इक्वल टू E0 साइन ओमेगा टी किंवा E इक्वल टू E0 साइन थीटा। तर पहिले आपण साइन थीटाची किंमत काढूया ओव्हर हाफ ऑफ सायकल, दॅट इज विदिन हे हाफ सायकल आहे, याची रेंज काय असेल, लोअर रेंज इज 0, अप्पर लिमिट इज व्हॉट पाय। सो व्हेनेवर साइन थीटा इज रिटन विदिन सच टाइप ऑफ ब्रॅकेट, इट मीन्स इट विल रिप्रेझेंट the average value of sin theta। what it represent? Average value of sin theta, and that is equal to average value of sin theta is equal to sin theta into d theta, and limit is what, from 0 to pi, divided by that angle d theta, limit is 0 to pi। now what is what is integration of sin theta? Integration of sin theta is minus cos theta, integration of d theta, it is theta,
and lower limit is 0, upper limit is pi, lower limit is 0, upper limit is pi, and if I calculate it, this average value of sin theta over half of a cycle, it is found to be 2 divided by pi, म्हणजेच काय होईल हा 2 divided by 3.142 and that comes to be 0.637. तर लक्षात असू द्या मित्रांनो की एवरेज व्हॅल्यू ऑफ sin theta over half of the cycle is 0.637. So the average value of EMF E is equal to 0.637 into peak value E0. So the average alternating EMF is equal to 0. Average alternating EMF over half of a cycle is 0.637 into what? Peak value E0. तर हे 2 मार्कासाठी फार सोपा प्रश्न होता. दुसरा प्रश्न बघूया. काय दुसरा प्रश्न हा LCR सर्किटशी रिलेटेड आहे. काय तो प्रश्न? एक्सप्लेन द टर्म इम्पिडन्स and state the formula for it in case of LCR, series LCR circuit. तर हा इथं series LCR circuit, L म्हणजेच इंडक्टर, C म्हणजेच कॅपॅसिटर, R म्हणजेच काय? रेजिस्टन्स. Now the opposition offered by an inductor and capacitor for the flow of alternating current through it is called either inductive reactance or it is also known as a capacitive reactance. Means resistance, inductor and that of capacitor, they all offer opposition to the flow of what? Alternating current. हा जो symbol मी इथे दाखवला ना, हा symbol कशाचा आहे? It is a symbol of source of alternating current or source of alternating EMF. So the net opposition offered by resistance, inductor and capacitor, the net opposition offered by resistance, inductor and capacitor for the flow of alternating current through it is called impedance. Is called what? Impedance. आणि याला आता दुसऱ्या पद्धतीने डिफाइन करता येईल की impedance of a series LCR circuit, it is the ratio. कशाचा रेशो आहे? RMS voltage applied across that series combination to the RMS value of current flowing through that series combination. So the ratio of RMS value of alternating EMF applied across series combination to the corresponding RMS current flowing through the series LCR circuit, or simply the ratio of RMS voltage to that of RMS value of current is called impedance. आणि इम्पिडन्स म्हणजेच काय? अपोजिशन. म्हणून इम्पिडन्सचा SI युनिट काय राहील? इम्पिडन्सचा SI युनिट सुद्धा काय असेल? ओम. फॉर्म्युला फॉर इम्पिडन्स काय? फॉर्म्युला Z इज इक्वल टू अंडर रूट ऑफ R स्क्वेअर प्लस XL मायनस XC याचा होल स्क्वेअर. लक्षात ठेवायचं. फॉर सिरीज LCR सर्किट, the net impedance of series LCR circuit is Z equal to under root of R square plus XL minus XC चा whole square. XL minus XC चा काय? Whole square, where in this formula R represent resistance, XL is inductive reactance of a coil and XC is capacitive reactance of a condenser. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 3 हा सिरीज रेझोनन्स कॅरेक्टरिस्टिक्स वर आधारलेला. स्टेट any two characteristics of series LCR resonance circuit. तर हे जे कर्व मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे, हे कशाची कर्व आहे? इट इज अ कर्व रिप्रेझेंटिंग व्हॉट? इट इज अ कर्व रिप्रेझेंटिंग द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ सिरीज LCR सर्किट. तर आता पहिली कॅरेक्टरिस्टिक्स काय आहे की जो सिरीज LCR सर्किट असतो, सिरीज LCR सर्किटमध्ये रेझोनन्स केव्हा ऑकर होईल? For the occurrence of resonance, what condition is required? In series LCR circuit, whenever XL equal to XC, then only resonance will occur. XL equal to XC म्हणजेच काय? ओमेगा L equal to 1 upon omega C.
म्हणजे याचा अर्थ काय, ओमेगा स्क्वेअर इक्वल टू 1/LC. म्हणजे याचा अर्थ काय, ओमेगा इक्वल टू 1/√LC. म्हणजे याचा अर्थ काय, FR इज इक्वल टू 1/2π√LC. तर दुसरी कॅरेक्टरिस्टिक्स आहे रेझोनन्स फ्रिक्वेन्सी FR इज इक्वल टू 1/2π√LC. पहिली कॅरेक्टरिस्टिक्स काय, resonance will occur when inductive reactance is equal to capacitive reactance. When inductive reactance is equal to what? Capacitive reactance. Now the third characteristics, regarding third characteristics, what we can say, that at the resonance, हे graph बघा, हा current against काय, frequency, and here is that frequency is a resonance frequency. Here at resonance, current flowing through the circuit is a maximum. It means impedance of a circuit is what? Minimum. So at resonance, impedance Z is minimum and circuit is purely resistive. Why? Just here, the net impedance of series LCR is Z is equal to √R square plus XL minus XC whole square. But we know XL is equal to XC. It is the condition for occurrence of resonance. It means XL minus XC is equal to 0. It means the impedance of circuit Z, which is equal to √R square plus काय असतं, XL minus XC चा whole square, म्हणजेच 0 चा square. म्हणजेच काय होईल, Z becomes equal to R. Means at resonance, impedance is a minimum and circuit becomes purely resistive in nature. As impedance Z is minimum, current, we know that current I equal to E by Z. When Z is minimum, current I is what? Maximum. So at resonance, current has maximum value. Current flowing through series LCR circuit is what? Maximum. आता शेवटचा आणि सर्वात इम्पॉर्टंट जी कॅरेक्टरिस्टिक्स तुम्हाला इंडिपेंडेंटली सुद्धा याच्यावर प्रश्न असू शकतो की सिरीज LCR सर्किटला ॲक्सेप्टर सर्किट का म्हणतात. सो वाय इट इज सो दॅट व्हेन नंबर ऑफ फ्रिक्वेन्सीज आर फेड टू सिरीज LCR सर्किट, यावेळेस सिरीज LCR सर्किटला सिग्नल्स ऑफ डिफरंट फ्रिक्वेन्सीज आर फेड, then series LCR circuit will accept only those signal of one frequency, which is nothing but a resonance frequency, and it will reject all the other signals of what? All the other frequency. And the current in the series LCR circuit is maximum for what? For resonance frequency only. Hence series LCR circuit, it works as an acceptor circuit. Series LCR circuit, it works as an what? Series LCR circuit, it works as an acceptor circuit. आता या पुढचा प्रश्न बघा, काय फार सिंपल, एक एक वाक्यामध्ये एक एक शब्दावर आहे. इन सिरीज LCR सर्किट, what is impedance and what is net reactance? What is impedance and net reactance? What is impedance and what is what? Net reactance at current resonance. म्हणजे ज्यावेळेस या सिरीज LCR सर्किटमध्ये करंट हा मॅक्झिमम असेल, म्हणजे रेझोनन्स आला असेल, त्यावेळेस या सर्किटचा सिरीज LCR सर्किटचा इम्पिडन्स किती असतो आणि सिरीज LCR सर्किटचा नेट रिॲक्टन्स किती असतं. ऑलरेडी आपण डिस्कस केलेलं आहे की इन केस ऑफ सिरीज LCR सर्किट, व्हॉट इज द कंडिशन फॉर ऑकरन्स ऑफ रेझोनन्स? Resonance will occur when XL is equal to XC. When XL equal to XC, it means XL minus XC equal to what? 0, or mod of XL minus XC equal to 0. But what is mod of XL minus XC? It is the net reactance of series LCR, and that net reactance of series LCR circuit, it must be 0. तर हे झालं आपल्या एका भागाचं उत्तर की नेट रिॲक्टन्स ऑफ सिरीज LCR सर्किट इज 0 ॲट करंट रेझोनन्स. आणि दुसरा काय, व्हॉट इज द इम्पिडन्स ऑफ सिरीज LCR सर्किट ॲट करंट रेझोनन्स. आता याचा इम्पिडन्सचा फॉर्म्युला काय आहे?
impedance of series LCR circuit is Z equal to under root of R square plus XL minus XC याचा होल स्क्वेअर. कंडिशन फॉर रेझोनन्स काय? XL इक्वल टू XC म्हणजेच काय? XL मायनस XC इक्वल टू 0. तर XL मायनस XC इक्वल टू 0 ही किंमत मी इथे ठेवली तर मला इम्पिडन्स Z बिकम्स इक्वल टू अंडर रूट ऑफ R स्क्वेअर प्लस 0 स्क्वेअर मीन्स आय विल गेट इम्पिडन्स Z इज इक्वल टू R. तर प्रश्नाचा एका भागाचं उत्तर की द नेट इम्पिडन्स ऑफ सिरीज LCR सर्किट at current resonance is minimum and its value is Z equal to R. तर बघा मित्रांनो, फक्त impedance is minimum at current resonance and that is Z equal to R while the net reactance is 0, that is mod of XL minus XC is 0 at current resonance. तर सिरीज रेझोनन्स मध्ये हा जो सिरीज LCR सर्किट आहे at resonance its impedance is minimum and at resonance its reactance is what? Net reactance is 0. तर पुढच्या प्रश्नाकडे वळूया आपण. प्रश्न क्रमांक 5. काय तो प्रश्न क्रमांक 5? बघा, हा एक सिंपल एक्झाम्पल आहे. इन सिरीज LCR सर्किट हैज रेजिस्टन्स 10 ओम, आर ची किंमत लिहिली आपण 10 ओम अँड रिॲक्टन्स ऑफ 7√2 ओम म्हणजेच मॉड ऑफ, जेव्हा आपल्याला रिॲक्टन्स असं सांगितलं तर काय असेल? बिकॉज मॉड ऑफ XL मायनस XC दॅट इज नेट रिॲक्टन्स ऑफ सिरीज LCR सर्किट अँड दॅट इज गिवन एज 7√2. आणि विचारलं काय? व्हॉट इज द इम्पिडन्स ऑफ ए सर्किट? क्वाईट सिंपल. इम्पिडन्स ऑफ सर्किटचा फॉर्म्युला काय? इथं चुकून एक झालं. Z इज इक्वल टू अंडर रूट ऑफ R स्क्वेअर प्लस XL मायनस XC whole square. Value of R is 10, so 10 square, and value of what? XL minus XC is given as 7√2. So here it becomes under root of square of 10 is 100, square of 7√2 it is 49 into 2 means 98, and if you just simplify it, the impedance, the net impedance of series LCR circuit, it is 14.07 ohm. 14.07 ohm. आणि बोर्डाच्या परीक्षेत तुम्हाला फायनली लिहावं लागेल द इम्पिडन्स ऑफ सर्किट इज 14.07 ओम. इम्पिडन्स ऑफ सर्किट इज व्हॉट? 14.07 ओम. नाउ द नेक्स्ट क्वेश्चन, that is question number 6. It is again a simple example. What is that question number 6? See here. A coil of resistance 10 ohm. एक कॉइल आहे, त्याचा रेजिस्टन्स किती दिलेला आहे? 10 ohm. A coil of resistance 10 ohm. And what is the inductance of that coil? 100 millihenry. See here, resistance is 10 ohm, inductance L is equal to 100 millihenry. आता या मिलीला कन्वर्ट करायचं हेनरी मध्ये तर त्याला 10⁻³ नी मल्टिप्लाय केला. सो 100 into 10⁻³ हेनरी or it is 10⁻⁻1 हेनरी. It is the inductance of a coil. Again there is a capacitor of variable capacitance are connected across 20 volt 50 hertz AC supply. 20 volt 50 hertz AC supply. At what capacitance will the resonance occurs? म्हणजे इथे आपल्याला एक सिरीज रेझोनन्स सर्किट आहे L, त्यानंतर एक C आणि एक काय R. आणि या सिरीज LCR सर्किटला त्याच्या अक्रॉस काय कनेक्ट केलेलं आहे? एक AC सोर्स कनेक्ट केलं. त्या AC सोर्सचा व्होल्टेज आहे 20 वोल्ट आणि फ्रिक्वेन्सी किती आहे? 50 हर्ट्ज. तर टू फाइंड आउट द इफेक्टिव्ह कॅपॅसिटन्स फॉर रेझोनन्स टू ऑकर, वी नो दॅट रेझोनन्स विल टेक्स प्लेस when XL equal to XC means omega L equal to 1 omega C means omega square is equal to 1 by LC means omega is equal to 1 √LC means FR is equal to 1/2 pi under root of LC. तर हा रेझोनन्स फ्रिक्वेन्सीचा फॉर्म्युला तुम्हाला मी वारंवार दाखवणार आहे, पण तुम्हाला तो पाठ झाला पाहिजे. तर रेझोनन्स फ्रिक्वेन्सी FR is equal to 1/2 pi under root of LC. आता या फॉर्म्युलेचा मी जर स्क्वेअर घेतला, FR स्क्वेअर is equal to 1/2 पायचा स्क्वेअर काय होईल? 4 पाय स्क्वेअर आणि
स्क्वेअर रूट ऑफ एल सी, याचा स्क्वेअर होईल एल सी. म्हणजेच काय येईल, सी इज इक्वल टू, बिकॉज इथं आपल्याला काढायचं काय, कॅपॅसिटर काढायचं आहे, सी इक्वल टू 1/4 पाय स्क्वेअर एफ स्क्वेअर इंटू एफ आर स्क्वेअर इंटू एल. आता ही जी हा जो फॉर्म्युला आहे, या फॉर्म्युल्यामध्ये फक्त आपल्याला किमती ठेवायच्या. 1 सी इज इक्वल टू 1/4 पाय स्क्वेअर एफ आर स्क्वेअर एल. सो 4 पाय स्क्वेअर मीन्स 3.142 याचा स्क्वेअर, एफ आर स्क्वेअर, एफ आर रेझोनन्स फ्रिक्वेन्सी किती दिली त्या सोर्सची, 50 हर्ट्ज म्हणजे 50चा स्क्वेअर, आणि एल हा आपण कॅल्क्युलेट केला 10⁻⁻1 हेनरी. आणि हे जर आपण सगळं कॅल्क्युलेट केलं तर कॅपॅसिटी मिळते आपल्याला 101.3 इंटू 10⁻⁻6 फॅरेड. और फायनली कॅपॅसिटी सी इज इक्वल टू 101.3, हा 10⁻⁻6 फॅरेड म्हणजेच मायक्रो फॅरेड असं लिहिता येईल. तर लक्षात असू द्या मित्रांनो की परीक्षेमध्ये तुम्हाला फायनल आन्सर लिहावं लागेल. द रेझोनन्स विल ऑकर व्हेन कॅपॅसिटन्स will have a value of 101.3 microfarad. 101.3 microfarad. The next question, that is question number 7. It is again an example. So question number 7. काय question number 7? Find the current काढायचं in a circuit consisting of a coil and a capacitor in series. Coil and capacitor in series with AC source of, AC source ची व्हॅल्यू किती दिलेली, 110, म्हणजेच ते काय असतं ॲक्च्युअली RMS व्हॅल्यू ऑफ अल्टरनेटिंग EMF, and frequency of that source is given 60 hertz. The inductance of a coil is 0.80 hertz and resistance is 50 ohm. The capacitance of capacitor is 8 microfarad. आता एक एक करून बघूया. फ्रिक्वेन्सी सोर्सची किती दिली, 60 हर्ट्ज. RMS value of EMF is given 110 volt. Inductance of a coil is 0.8 Henry. Resistance is 50 ohm and the value of capacitance is 8 microfarad. Remember that V equal to 20 volt. V equal to what? 20 volt. आता काढायचं काय आपल्याला, करंट इन दी सर्किट. ॲक्च्युअली वी हॅव टू फाइंड आउट द RMS व्हॅल्यू ऑफ अल्टरनेटिंग करंट. एक लक्षात ठेवा, जर करंट काढायचं असेल आपल्याला तर काय काय काढावं लागेल, I इज इक्वल टू E डिवायडेड बाय Z, E RMS डिवायडेड बाय Z, E RMS डिवायडेड बाय I RMS इज इक्वल टू E RMS डिवायडेड बाय Z. म्हणजे आपल्याला पहिले इम्पिडन्स काढावं लागेल. What is the formula for impedance? Impedance Z is equal to under root of R square plus XL minus XC whole square. तर इम्पिडन्स काढताना आपल्याला इंडक्टिव्ह रिॲक्टन्स आणि कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स काढावं लागेल. इंडक्टिव्ह रिॲक्टन्सचा फॉर्म्युला आहे XL इक्वल टू 2πfL and कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्सचा फॉर्म्युला आहे XC इक्वल टू 1/2πfC. इम्पिडन्स काढताना इम्पिडन्सचा फॉर्म्युला आहे Z इज इक्वल टू अंडर रूट ऑफ R स्क्वेअर प्लस XL मायनस XC याचा होल स्क्वेअर. आणि चौथा जो पॉईंट आपल्याला काढायचा आहे I RMS इक्वल टू E RMS डिवायडेड बाय Z. सिंपल आहे. 4 टप्प्यामध्ये तुम्हाला या प्रश्नाची उत्तरं काढायची आहे. तर 1 बाय 1 आपण प्रश्नाची उत्तरं काढूया. तर बघा, पहिले काय काढू आपण, इंडक्टिव्ह रिॲक्टन्स XL. काय असतं, XL इक्वल टू XL इज इक्वल टू 2πfL. हा 2π म्हणजे 3.142. F फ्रिक्वेन्सी किती आहे त्या सोर्सची, 60, आणि L इंडक्टन्स ऑफ ए कॉइल इट इज 0.8 म्हणजे इंडक्टिव्ह रिॲक्टन्स किती आला, 301.63. तसंच कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स काय असतं, कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्सचा फॉर्म्युला XC इज इक्वल टू 1/2πfC. So 1/2 pi means 3.142. Frequency of source 60 and capacitance दिलेले 8 into 10 to the power -6. कारण 8 मायक्रोफॅरेड दिलं. मायक्रोफॅरेड म्हणजे 10⁻⁻6. आणि याला जर आपण कॅल्क्युलेट केलं तर हे उत्तर येतं 331.53, 331.53. आता इम्पिडन्स काढूया. इम्पिडन्स Z इज इक्वल टू काय फॉर्म्युला असतो, Z इज इक्वल टू अंडर रूट ऑफ R स्क्वेअर प्लस XL मायनस XC चा होल स्क्वेअर.
Z is equal to R means 50 square plus XL minus XC. XL किती काढला आपण 301.63 मायनस XC किती आहे 331.53 याचा स्क्वेअर. आणि हे जर आपण सिम्प्लिफाय केलं तर Z ची किंमत मिळते आपल्याला 58.26. आणि शेवटचं आपल्याला जे RMS करंट काढायचं आहे IRMS इज इक्वल टू ERMS डिवायडेड बाय Z. RMS व्होल्टेज 110 दिलेलं आहे आणि आपण Z इथे काढलं आत्ताच. Z किती काढलेलं आपण 58.26. याचं रेशो जर काढलं तर हा उत्तर येतो 1.88 एम्पियर. म्हणजेच द फायनल value of current or the final answer is the current in series LCR circuit. It is 1.88 ampere. It is what 1.88 ampere. पुढचा प्रश्न क्रमांक 8 तो पुन्हा एक साधा एक्झाम्पल आहे. काय ते क्वेश्चन नंबर 8 बघा. प्रश्न क्रमांक 8 की ए 0.5 मायक्रोफॅरेड कॅपॅसिटर सी दिलेले 0.5 मायक्रोफॅरेड म्हणजे 0.5 इंटू 10⁻⁶ फॅरेड. That capacitor is discharged होता है through a 10 millihenry inductor. एक capacitor it is discharging through an inductor of 10 millihenry means 10 into 10 to the power -3 मिली म्हणजेच 10⁻³ हेनरी. तर फायनल इंडक्टन्स किती येतो 10⁻² हेनरी. तर हा कॅपॅसिटर या इंडक्टर मध्ये डिस्चार्ज होत आहे. तर त्या डिस्चार्ज होण्याची फ्रिक्वेन्सी किती हा माझा प्रश्न आहे. सो कॅपॅसिटर विल ऑलवेज डिस्चार्ज विथ ए फ्रिक्वेन्सी इक्वल टू व्हॉट इट्स रेझोनन्स फ्रिक्वेन्सी. सो द फ्रिक्वेन्सी ऑफ डिस्चार्ज F इज इक्वल टू 1/2π √ LC. 1/2π √ LC हा फॉर्म्युला आपल्याला माहित आहे. तर इथं 1/2π √ LC याच्यात आपण किमती ठेवूया 1/, सो F इज इक्वल टू 2π मीन्स 3.142 and square root of under the square root काय under the square root LC. so L is 0.5 into 10⁻⁻⁶ and C it is 10⁻⁻². and if you calculate this then the frequency F is found to be 2.25 into 10⁻3. so the final answer is the frequency of discharging the capacitor through an inductor is 2.25 into 10⁻³ hertz into 10⁻³ hertz. पुढचा प्रश्न क्रमांक 9 हा पुन्हा एक साधा एक्झाम्पल आहे. याच्यात काय विचारलेलं आहे व्हॉट इज कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स ऑफ ए कॅपॅसिटर. म्हणजे आपल्याला XC ची किंमत विचारलेली. कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स ऑफ ए कॅपॅसिटर ऑफ 5 मायक्रोफॅरेड. सी दिलेली आहे 5 मायक्रोफॅरेड म्हणजेच काय 5 into 10⁻⁻⁶ फॅरेड. मायक्रोफॅरेडला फॅरेडमध्ये कन्वर्ट केलं. ॲट ए फ्रिक्वेन्सी किती दिलेली आहे 50 हर्ट्ज अँड ॲट ए फ्रिक्वेन्सी 20 किलो हर्ट्ज. म्हणजे आपल्याला XC ची किंमत काढायची आहे व्हेन फ्रिक्वेन्सी इज आयदर 50 हर्ट्ज और इट इज इक्वल टू 20 किलो हर्ट्ज. आपल्याला माहित आहे XC इज इक्वल टू काय फॉर्म्युला असतं कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्सचा इट इज 1/2π FC. 1/2π FC. तर आपल्याला दोन वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सीज दिलेल्या आहे. पहिली फ्रिक्वेन्सी आहे 50 हर्ट्ज, दुसरी फ्रिक्वेन्सी काय आहे 20 किलो हर्ट्ज. आणि काढायचं काय आपल्याला कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स ॲट 50 हर्ट्ज त्याला आपण XC1 म्हणू. कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स ॲट 20 किलो हर्ट्ज त्याला काय म्हणता येईल 20 किलो हर्ट्ज त्याला काय म्हणता येईल XC2. तर चला आपण एक एक फ्रिक्वेन्सी कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स काढूया. तर पहिला कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स फॉर्म्युला कुठला आहे कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्सला XC इक्वल टू 1/2π FC. मला ॲट फ्रिक्वेन्सी F1 इज इक्वल टू ॲट फ्रिक्वेन्सी F1 इज इक्वल टू 50 हर्ट्जला काढायचं आहे. ॲट फ्रिक्वेन्सी पहिला काय काढू आपण कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स. फर्स्ट वी विल कॅल्क्युलेट द कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स ॲट फ्रिक्वेन्सी F1 is equal to 50 hertz. So XC1 capacitive reactance for the frequency F1 is 1/2π F1C. 2π means 3.142. F1 किती आहे 50 hertz आणि कॅपॅसिटर किती आहे 5 मायक्रोफॅरेड म्हणजे 5 into 10⁻⁶. So XC1 is found to be 636.94
ओम. अगदी तशाच पद्धतीने आपण दुसरं कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स काढू आणि फ्रिक्वेन्सी किती घ्यायची इथे आपल्याला आता. हिअर वी विल टेक ए फ्रिक्वेन्सी ऑफ 20 किलो हर्ट्ज. So 1 upon Xc2 is equal to 1 upon 2 pi F2 into C. 2 pi means 3.142. F2 is what? 20 kilohertz means 20 into 10 raised to 3 hertz. Into capacitance C is 5 into 10 to the power minus 6. And if you calculate it, it comes to be 1.59 ohm. 1.59 ohm. तर बोर्डामध्ये तुम्हाला फायनल आन्सर लिहिताना काय लिहावं लागेल. व्हेन फ्रिक्वेन्सी इज 50 हर्ट्ज देन द कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स इज 636.94 and when frequency is 20 kilohertz, capacitive reactance is 1.59 ohm. धन्यवाद.